जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमत दासबोध। दशक चौथा नवविधा भक्ती नाम। समास आठवा सख्य भक्ती निरूपण नाम। श्रीराम समर्थ। मागा झाले निरूपण सातवे भक्तीचे लक्षण। आता एका सावधान आठवी भक्ती। देवासी परम सख्य करावे प्रेम प्रीतीने बांधावे। आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे। देवास जयाची अत्यंत प्रीती आपण वर्तावे तेने रीती। येणे करिता भगवंती सख्य घडेने मस्त। भक्ती भाव आणि भजन निरूपण आणि कथा कीर्तन। प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा। आपण तैसेंची वर्तावे आपणासी तेंच आवडावे। मनासारिखे होता स्वभावे सख्य घडेने मस्त। देवाच्या सख्यत्वा कारणे आपले सौख्य सोडून देणे। अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेंचावे। सांडून आपली संसार व्यथा करीत जावी देवाची चिंता। निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या। देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी। सर्व अर्पावे सेवटी प्राण तोही वेचावा। आपुले अवघींची जावे परिदेवासी सख्य रहावे। ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावी। देव म्हणजे आपुला प्राण प्राणासी न करावे निर्वाण। परम प्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे। ऐसे परम सख्य धरिता देवास लागे भक्ताची चिंता। पांडवला का जो हरी जळता विवरद्वारे काढिले। देव सख्यत्वे राहे आपणासी ते तो वर्म आपणाची पासी। आपण वचने बोलावी जैसी तैसी येती पडसादे। आपण असता अनन्य भावे देव तत्काळची पावे। आपण त्रास घेता जीवे देवही त्रासे। जैसे जयाचे भजन तैसाची देवही आपण। म्हणून हे आवघे जाण आपणाची पासी। आपुल्या मना सारिखे न घडे तेने गुणे निष्ठा मोडे। तरी गोष्टी आपणांकडे सहजची आली। मेघ चातकावरी ओळेना तरी चातक पालटेना। चंद्र वेळेसी उगवेना तरी चकोर अनन्य। ऐसे असावे सख्यत्व विवेके धरावे सत्व। भगवंतावरील ममत्व सांडूची नये। सखा मानावा भगवंत माता पिता गणगोत। विद्या लक्ष्मी धनवेत्त सकळ परमात्मा। देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही। परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे। म्हणून ऐसे न करावे सख्य तरी खरेंची करावे। अंतरी सदृढ धरावे परमेश्वरासी। आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे। ऐसी नव्हेत की लक्षणे सख्य भक्तीची। देवाचे जे मनोगत त्यांची आपुले उचित। इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की। देवाचे इच्छेने वर्तावे देव करील ते मानावे। मग सहजची स्वभावे कृपाळू देव। पाहता देवाचे कृपेसी मातेची कृपा कायेसी। मातावधी बाळकासी विपत्ती काळी। देवे भक्त कोण वधिला कधी देखिला ना एकिला। शरणागतांस देव झाला वज्र पंजरू। देव भक्तांचा कैवारी देव पतितांसी तारी। देव होय सहाकारी अनाथांचा। देव अनाथांचा कैपक्षी नाना संकटांपासून रक्षी। धाविनला अंतर साक्षी गजेंद्रा कारणे। देव कृपेचा सागरू देव करुणेचा जळधरू। देवासी भक्तांचा विसरू पडणार नाही। देव प्रीती राखो जाणे देवासी करावे साजने।
जीव लगे आवघी पिसुने कामान येती. सख्य देवाचे तुटेना प्रीती देवाची विटेना. देव कदा पालटेना शरणागतांसी. मनोनी सख्य देवासी करावे हित गुज तयासी सांगावे. आठवे भक्तीचे जाणावे लक्षण येसे. जैसा देव तैसा गुरु शास्त्री बोलिला हा विचारू. मनोनी सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरुसी असावा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सख्य भक्ती नाम समास 8वा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. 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 जय जय रघुवीर समर्थ.